I hate you. I really hate you. DJ Umeshra. नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, फायनली आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग झाला। तर इंस्टाग्राम ट्रेंडिंगवरती झाला मित्रांनो, एकदम सॅड आणि हार्ट ब्रोकन जे आजचा स्टेटस क्रिएट केलं आहे। तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक केलं असेल लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन तो ऑल सेट करा। अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती डेली बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, पुढची व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती 100% व्हिडिओ घेऊन येणार आहे। तर मित्रांनो, बंजारा न्यू स्टेटस आपण जे क्रिएट केलं आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने स्टेटस क्रिएट करू शकता। बाकी काय नाही, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तर मित्रांनो, तुम्हाला करायचं सर्वात आधी मटेरियल जे ते डाउनलोड करून घ्यायचं आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन दिलेले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। डाउनलोड करण्यास किंवा एडिट करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करून नक्की विचारू शकता। तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, अलाइट मोशन ओपन करून घेतल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेकीपट इम्पोर्ट करून घ्यायचं तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये। त्याची पण डाउनलोड लिंक इम्पोर्ट करून घ्यायचं, डाउनलोड लिंक दिलेलं आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, इम्पोर्ट करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, बघू शकता अशा पद्धतीने आपण व्यवस्थित पद्धतीने लावून दिलं आहे। तुम्हाला करावं काय करायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा, म्हणजे लिरिक्स आणि ओव्हरले व्हिडिओ दोन्ही पण तुम्हाला ॲड करून दिले आहे मी। तर तो वाला तुम्ही ॲड करून घ्यायचे मित्रांनो। तर अशा पद्धतीने असणार आहे आपला, अशा पद्धतीने तुम्हाला ॲड करून घ्यायचा लिरिक्स आणि आपला ओव्हरले पण याच्यात असणार आहे मित्रांनो। फक्त तुम्हाला 5.40च्या बीटपासून राहिलेला थोडासा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा, अशा पद्धतीने तुम्हाला ॲड करून घ्यायचं। ॲड करून झाल्यावरती मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, 5.40 पासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून जे काही इमेजेस ॲड करून घ्यायचे, ज्या मॉडेलचे इमेज ॲड करायचे त्या मॉडेलचे इमेजेस तुम्हाला सिम्पली ॲड करून घ्यायचे। तर तुम्ही तुमच्या स्वतःचा किंवा गर्लफ्रेंडचा पण बनवू शकता मित्रांनो, काही विषय येणार नाही तुम्हाला। तर एकदम जबरदस्त विषय ॲड पद्धतीने अशा पद्धतीने जे काही तुम्ही इमेजेस ॲड करसाल ज्या मॉडेलचे ते इमेजेस तुम्हाला सिम्पली ॲड करून घ्यायचं व्यवस्थित पद्धतीने रेड बीटच्या मधोमध। तर बघू शकता मित्रांनो, मी अशा पद्धतीने जे काही इमेजेस आहेत ते ॲड करून घेतो पटापट, तुम्ही पण ॲड करून घ्या। तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक केलं असेल लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन तो ऑलवर सिलेक्ट करा। तर मित्रांनो, मी जे ते पटापट ॲड करून घेतो तोपर्यंत सबस्क्राईब करा, काही विषय नाही। ओके, तर बघू शकता मित्रांनो, मी थोडेसे इमेजेस ॲड करून घेतले। तर तुम्ही सर्व इमेजेस व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करा, थोडंसं सॉन्ग लांब होणार आहे मित्रांनो। तर काही विषय नाही, तर एकदम जबरदस्त तुमचा स्टेटस ते क्रिएट होणार आहे। तर मित्रांनो, मधामध्ये मी थोडेसे इमेजेस सोडलेले आहे, तर तुम्ही सर्व इमेजेस ॲड करा। तर मी तुम्हाला समजण्यासाठी थोडेसे इमेजेस ॲड केलेले आहे, तर समजण्याची प्रोसेस एकदम वेगळी आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तर अशा पद्धतीने इमेज ॲड केल्यावरती मित्रांनो, तुम्हाला फर्स्ट बीटला यायचं, म्हणजे 5.40च्या बीटला प्लस आयकॉन आणि मीडिया म्हणजे यायचं, ज्यातून आपण इमेज स्टार्ट केली ते आल्यानंतर तुम्हाला इथून काय करायचं मित्रांनो, आपण सर्वात आधी तुम्हाला इथून ब्लॅक शॉर्ट पेंजी ॲड करून घ्यायची। ब्लॅक शॉर्ट पेंजी ॲड करायची, व्हिडिओ शेवटपर्यंत जाऊन लांबून घ्यायची। लांबून झाल्यावरती आपल्या जो काही व्हिडिओच्या फर्स्टला यायचं, म्हणजे जिथून वरले व्हिडिओ स्टार्ट झाला तिथे येऊन आपल्या बॉर्डर पेंजी पण ॲड करून घ्यायची आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत लांबून घ्यायची। लांबून झाल्यावरती मित्रांनो, जिथून आपण इमेजेस ॲड करायला सुरुवात केली तिथे यायचं, 5.40च्या बीटपासून येऊन प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथून एक टेक्स्ट पेंजी दिली आहे मित्रांनो, तो वाली टेक्स्ट पेंजी तुम्ही ॲड करून घ्या, काही विषय नाही। तर आपण शोधून घेऊ तो PNG कुठे आहे। तर अशा पद्धतीने ही वाली PNG ते तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो, तो वाली तुम्ही PNG ॲड करू शकता। अशा पद्धतीने मॉनिटरच्या ऑप्शनमध्ये जाऊन खाली तुम्हाला व्यवस्थितपणे सेट करून घ्यायचं, थोडं झूम वगैरे जसं तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने ॲडजस्ट झाल्यावरती मित्रांनो, तुम्हाला सिम्पली बॅकमध्ये जायचं, बॅकला सेकीपट ओपन करून घ्यायचा। तुम्ही इम्पोर्ट केलाच असेल, काही विषय नाही। तर तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करून बॅक यायचं, बॅकवरती सेकीपट ओपन करून घ्यायचं मित्रांनो। तर अशा पद्धतीने सेकीपट ओपन केल्यावरती तुम्हाला काय करायचं मित्रांनो, इथे फर्स्ट बीटला यायचं, म्हणजे 5.40च्या बीटला यायचं, जिथून आपला इमेज स्टार्ट होईल तिथे यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं। पहिल्या इमेजवरती टच केल्यानंतर अशा पद्धतीने पहिल्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करायचा, 2 नंबरच्या फोटोवरती टच करून इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो। तर फक्त तुम्हाला हे 2च इमेजेस पेस्ट करायचे मित्रांनो, सुरुवातीचे 2 पेस्ट झाल्यावरती तुम्हाला समोर येऊन जायचं मित्रांनो। समोर आल्यानंतर इथे बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने 18 सेकंदाच्या बीटला यायचं, म्हणजे 18 सेकंद तुम्हाला दिसत असेल मित्रांनो। 18 सेकंदाला आल्यानंतर हे तिन्ही इमेजेस तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे मित्रांनो। बघू शकता अशा पद्धतीने हे जे ते तिन्ही इमेजेस पेस्ट करून घ्यायचे। तर अशा पद्धतीने 3 इमेजेस तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो।
तर 3 इमेज अशा पद्धतीने पेस्ट केल्यानंतर तुम्हाला बॅकवरून जायचं. बॅकला ते सेकबर्ड ओपन करून घ्यायचं पुन्हा आणि ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला करायचं 2 नंबरच्या फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे जे 3 डॉट जाऊन कॉपी पेस्ट करून बॅक यायचं. बॅकला ते सेकबर्ड बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं तुम्हाला आणि बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्हाला समोर येऊन जायचं. म्हणजे आपला जो आपण सुरुवातीचे 2 फोटो पेस्ट केले त्याला सोडून 2 सेम म्हणजे सुरुवातीचे आणखीन तुम्हाला 2 फोटो येतील मित्रांनो. म्हणजे तिसरा आणि चौथा इमेज तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. हे 2 इमेज तुम्हाला पेस्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आणखीन समोर येऊन जायचं मित्रांनो. इथे बघू शकता आपल्याला आपण 3 इमेज पेस्ट केले. इथे बघू शकता छोटेवाले 18.45 बिटचे पेस्ट केल्यानंतर तुम्हाला 18.45 पासून 2 इमेजेस फक्त तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे. अशा पद्धतीने इथे बघू शकता मित्रांनो आपण 2 इमेजेस पेस्ट केलेले आहे. तर तुम्हाला येथून अशा पद्धतीने हे इमेजेस ते पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. अशा पद्धतीने 2 इमेजेस पेस्ट केल्यानंतर तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं. आता या इफेक्टचं काम झालेलं आहे. तर 2 इफेक्ट ऑलरेडी झालेले आहे. नंतर तुम्हाला 3 नंबरच्या फोटोवरती टच करायचं इफेक्ट म्हणजे 3 डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करून बॅक यायचं. बॅकवरून सेकबर्ड पुन्हा ओपन करून घ्यायचे मित्रांनो आणि ओपन केल्यावरती मित्रांनो इथे बघू शकता आता इथे आपण जे ते आता इथे यायचं समोर. तर आपण इथे 4 इमेजेस सुरुवातीचे पेस्ट झाल्यावरती मित्रांनो जो काही आता 5वा आणि 6वा इमेजेस येईल त्या 5व्या इमेजवर टच करून इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट केल्यानंतर दुसऱ्या पण 6व्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे पेस्ट इफेक्ट करायचा. तुम्हाला फक्त मोठावाला इमेजेस बॅक देऊन द्यायचा मित्रांनो. त्याला जे काय 3rdवाला इफेक्ट आहे ते पेस्ट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो. पेस्ट करून झाल्यावरती बॅक यायचं. बॅकवाला सायकीबोर्ड पुन्हा ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यावरती मित्रांनो लास्टच्या फोटोवरती टच करून इफेक्ट म्हणजे 3 डॉट जाऊन कॉपी पेस्ट करून बॅक यायचं. बॅकवाल्यावरती लास्टच्या फोटोवरती तुम्हाला इथे बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची आणि ओपन केल्यावरती मित्रांनो इथे बघू शकता. तर तुम्हाला आता जे काही मोठी इमेज असणार आहे मित्रांनो ते मोठेवाले इमेज तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे. तर इथे बघू शकता मित्रांनो आपण मोठे इमेजेस अशा पद्धतीने पेस्ट करून घेतले. तर इथपर्यंत तुम्हाला जबरदस्त प्रोसेस करून घ्यायची. करून झाले ते तुमचं स्टेटस बनवून रेडी होऊन जाऊन मित्रांनो. तर सेव्ह करण्यासाठी सेटिंग सर्च आयकॉन टच करून तर भेटूया का नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.